त्वचा तुकतुकीत होण्यासाठी, स्निग्ध तजेलदार होण्यासाठी, डोळे चांगले होण्यासाठी काजळ वापरावं, कानात तेल घालावं, अंगाला तेल लावावं आणि थोडासा हलकासा मसाज करायचा. हलका मसाज आपण जेव्हा करतो तेव्हा तिथला रक्तपुरवठा वाढायला मदत होते आणि रक्तपुरवठा वाढला की ती त्वचा निश्चितपणे आणखीन चांगलं काम करणार आहे. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. बऱ्याच जणांचा प्रश्न होता की आमची त्वचा खूप कोरडी होते, आता तर थंडीचे दिवस, त्वचा कोरडी होणारच आहे, याला उपाय काय? आधी कारणं शोधू. एक आहे हवा, कोरडी हवा जिथे आहे तिथे त्वचा ही कोरडी होणारच आहे. दुसरं ऋतू, हिवाळा जो आहे म्हणजे आता येणारा हेमंत ऋतू, हा ऋतू देखील, शिशिर ऋतू हा ऋतू देखील तुम्हाला त्वचा कोरडी करायला मदत करणारा आहे. त्वचा कोरडी होते, डोळे कोरडे होतात, ओठ कोरडे होतात, केस वृक्ष होतात, संडाची जागा, लघवीची जागा, योनिद्वार ह्या सगळीकडे कोरडेपणा निर्माण होत असतो. असं हातावरनं जरी बोट फिरवलं तरीसुद्धा तिथे ओरखडे निघाल्यासारखी वरची चामडी निघून जाते की काय असं वाटतं. ही कोरडी त्वचा होण्याचं कारण शरीरातला वात वाढणं. आणि शरीरातला वात कमी होण्यासाठी चिकित्सा काय सांगितलं आहे? स्नेहा स्वेदहा संशोधनम मृदू. वातशमनाचं पहिलं सूत्र जे आयुर्वेदात सांगितलं आहे ते आहे स्नेहन. स्नेहन म्हणजे तेल लावणं. तेल लावायचं, कोणत्याही प्रकारचं तेल वापरलं तरी चालेल. दिवाळीमध्ये जे आता अभ्यंग स्नान केलं गेलं हे यासाठीच सांगितलेलं आहे. ऋतूनुसार सणांची रचना जी केलेली आहे ही रचना अत्यंत आरोग्यपूर्ण आहे. ह्या सणांच्या माध्यमातून आपलं आरोग्य रक्षण होतं आहे. आपल्या संस्कृतीमधनं, आपल्या रूढी परंपरांमधनं, आपल्या आईकडनं, आजीकडनं ज्या काही परंपरा आपल्याकडे येत आहेत ह्यासुद्धा आरोग्यदायी आहेत याचा अर्थ आपल्याला माहीत नव्हता. म्हणून आपण यांच्याकडे एका वेगळ्या नजरेने बघत होतो. आजपासून आपल्याला ही नजर बदलायची आहे. ज्या आपल्या रूढी परंपरा आहेत, भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलेल्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्यांना एक वैज्ञानिक अर्थ आहे. तो अर्थ आयुर्वेदाच्या दृष्टीने बघण्याचा, तपासून बघण्याचा हा आत्ताचा काळ आहे आणि यासाठीच हा व्हिडिओ आहे. नेहमी अंगाला तेल लावावं, कानात तेल घालावं, डोक्यावर तेल घालावं, डोळ्याला तेल लावावं, नाकात तेल घालावं, तेल थोडंसं प्राशन करावं, पूर्ण अंगाला तेल लावावं, नाभीपुरण करावं, कर्णपुरण करावं, पायाच्या तळव्यांना तेल लावावं. एकही अवयव असा सोडू नये की जिथे तेल लागलेलं नाही. तेल चालेल, तूपही चालेल, ज्यांना परवडतं त्यांनी लोणी पण वापरा. गाईचं असलं तरी चालेल, म्हशीचं असलं तरी चालेल, तेल तूप पाहिजे भरपूर प्रमाणामध्ये. हे झालं बाह्यस्नेहन. बाह्यस्नेहन केलं की ही त्वचा थोडीशी मुलायम होते. आज व्हॅसलिनचा प्रयोग केला जातो, पण हे व्हॅसलिन जे आहे पुन्हा थोडंसं कृत्रिम म्हटलं तरी चालू शकेल. तेलालाच एक वेगळ्या केमिकलने वेगळा एक रूप दिलं जातं, त्याला व्हॅसलिन म्हटलं जातं. थोडं नैसर्गिक म्हटलं तरी चालेल. पेट्रोलियमच्या त्या सिरीजमधला हा एक पदार्थ आहे, जसा डांबर वगैरे आहे त्या सिरीजमधला हा एक पदार्थ आहे. पण व्हॅसलिनपेक्षा मी निश्चितपणे तेलाला प्राधान्य देईन. हे तेल जर सुसंस्कृत केलेलं असेल, म्हणजेच त्याच्यामध्ये ज्येष्ठमध, त्याच्यामध्ये मंजिष्ठा, त्याच्यामध्ये वेखंड, त्याच्यामध्ये बला, अश्वगंधा, शतावरी यासारखी औषधं जर घातलेली असतील आणि हे तेल जर उकळवलेलं असेल, सिद्ध केलेलं असेल, आणि हे तेल जर आपण लहान मुलांना लावलं, वृद्ध माणसांना लावलं, तरुणांनी लावलं, तर त्यांची त्वचा अगदी तुकतुकीत होते. याला म्हणतात अभ्यंग. आणि हे नित्यनियमाने करायला सांगितलं आहे. हे फक्त हे 4 महिने तर करावंच च शब्द आहे, आणि बाकीचे 9 महिने देखील हे तेल तुम्हाला करणं आवश्यक आहे. त्याचा एक श्लोक सांगितला आहे, अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रम वातहा दृष्टी प्रसाद पुष्ट्यायू स्वप्न सुत्वक दार्ढ्यकृत. वर तुम्हाला त्याची लिंक दिली जाईल, अभ्यंग कसे करावे, तेल कसं लावावं, तोही व्हिडिओ तुम्ही बघा, आणखीन पूरक माहिती तुम्हाला मिळेल. त्वचा कोरडी होऊ नये यासाठी कोरफड जेल पण लावली जाते. जिथे जिथे स्निग्धपणा आहे असे सगळे पदार्थ तुम्ही स्नेहनासाठी वापरू शकता. नारळाचा रस आहे हा लावू शकता, किंवा कोकम बटर आहे ते तुम्ही लावू शकता, किंवा तिळाच्या तेलाची चटणी तुम्ही लावू शकता. अन्नलेप आपण लावू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे. मग भाताची जी गाळलेली पेज आहे ही पेज तुम्ही लावू शकता. आंघोळीच्या अगोदर ही पेज लावायची, अर्धा तास ती अंगावर जिरवायची, मुरवायची आणि पुन्हा आंघोळ करायची. आंघोळीच्या वेळेला साबण मात्र लावू नका, कारण लावलेलं तेल तेही तुमचं बाथरूममध्ये मोरीमध्ये निघून जाणार आहे साबणाच्या किमती सकट. त्यामुळे आपल्याला जे तेल आतमध्ये जिरवायचं आहे हे तेल जिरवण्यासाठी या साबणाचा, म्हणजे तेलाच्या विरोधात असलेल्या साबणाचा वापर करायचा नाही आहे. हे पथ्य देखील लक्षात ठेवायचं आहे. त्वचा तुकतुकीत होण्यासाठी, स्निग्ध तजेलदार होण्यासाठी, डोळे चांगले होण्यासाठी काजळ वापरावं, कानात तेल घालावं, अंगाला तेल लावावं आणि थोडासा हलकासा मसाज करायचा. हलका मसाज आपण जेव्हा करतो तेव्हा तिथला रक्तपुरवठा वाढायला मदत होते, आणि रक्तपुरवठा वाढला की ती त्वचा निश्चितपणे आणखीन चांगलं काम करणार आहे.
शरीराला ती पाहिजे, आणि म्हणून आपण अंग घासण्याची जी प्रक्रिया आहे ज्याला आपण उद्वर्तन म्हणतो, ते उठणं, ते लावलं तरी चालतं. लावलेलं तेल काढण्यासाठी उठणं वापरायचं असतं, ते सुगंधी असावं. सुगंधी तेल, सुगंधी उठणं, दिवाळी, जल्लोष. मी दररोज दिवाळी साजरी करतो. रोज तेल लावायचं आणि उटणं लावून आंघोळ करायची. साबणाच्या फंदात पडायचं नाही, अगदी मोती साबणाच्या सुद्धा, कारण हे शरीर मोत्यापेक्षा बहुत किमती है भाई. धन्यवाद.